आज काही करून अदितीच्या नकळत या विजाच्या पेपरवर तिची सही घ्यावीच लागणार. सॉरी अदिती, पण माझ्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाहीये. अदिती, मी मुंबईत होतो ना तेव्हा आपल्या फॅक्टरीसाठी 2-3 कंपनी बरोबर मीटिंग्स केल्या. आपल्या फॅक्टरीसाठी मशीन्स लागणार, त्यामुळे आपल्या दोघांची सही लागणार अग्रीमेंटवर. ठीक आहे, उद्या करते. आताच कर ना, म्हणजे मला लगेच त्यांना मेल करता येईल. आज नको ना, लग्नानंतर पहिल्यांदा आपल्याला इतका छान एकांत मिळाला. आज काही नको, कामाच्या गोष्टी, फॅक्टरी, कॉन्ट्रॅक्ट काही नको प्लीज. अदिती, कधी कधी असं वाटतं की आपण उगाच गुंता वाढवत चाललोय. ही छान बायको आहे, एकमेकांवर खूप प्रेम आहे आपलं. आणि काय होत, मला सतत वाटत फक्त तुझ्या जवळ, तुझ्या सोबत असावं. खूप शांत वाटत तुझ्या जवळ, तुझ्यात हरवून जातो मी, सगळ्या गोष्टींचा विसर पडतो मला. आणि असं वाटत सतत तुझ्या सोबत असावं, बाकी काही नको. एक गोष्ट हवी. काय? म्युझिक. एकच मिनिट. Will you dance with me? पण मी तर पप्पू आहे. काय? पप्पू कान डान्स झाला. पप्पू, मी शिकवते ना तुला. तो प्रयत्न तू आधी पण केलायस. मग आज पुन्हा करते. असू दे का, आता जमायला लागला डान्स पप्पू. आवडायला लागला. भास आता मी जेवायला घेऊन येते. भास सीड, व्यवस्थित दिसण्यासाठी लाईट लाव का. आगे गप ना, कळेल ना त्या दोघांना. आगे आगे. आपण का घाबरतोय? दीदी घाबरली ना. सेठ, अगं काय झालं, ओरडतेस कशाला? तिकडे तिकडे काय, जरा शांतपणे सांगशील का मला? किचन मध्ये कोणीतरी आहे. कोणीतरी आहे म्हणजे? दोन जण आहेत. से प्रथम मी बघतो. आम्ही हो रे. तुम्ही ते काय करताय? अरे आम्ही आमच्या घरी गेलो होतो ना. तुम्ही परत आलात म्हणजे सगळे पण आले असणार. अरे नाही रे, आम्ही दोघीच. अरे पण का आला परत? अरे म्हणजे आम्ही गेलो होतो माझ्या घरी, पण तिथे काहीच नाही ना सगळ्यांना पुरेल एवढं.
म्हणून मग हे सगळं घ्यायला आलो होतो. असेल आपण. अरे तुम्हाला डिस्टर्ब व्हायला नको ना म्हणून. त्यात काय डिस्टर्ब, सांगायचं ना. एवढी घाबरले मी आणि आता लागलं असतं तुम्हाला तर. हा ताई. अग अरे सॉरी सॉरी सॉरी. अरे नाही आम्ही आम्ही काहीच पाहिलं नाही हो. सॉरी हा. नाही तुमचं चालू द्या. चल ना ग ताई. हो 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 चला. आम्ही काय नाही पाहिलं. ते द्या इथे. आता कोणी येणार नाही. दार नीट लावून घ्या. द्या काय कुठे घेऊन चालणार. चला बाय दोघांना. बाय. या दोघी पण ना डेंजर आहेत या दोघी. बरं डोंट वरी. आता नाही कोणी येणार. आणि तसे आपण आपली रोमॅन्टिक नाईट का डिस्टर्ब करायची. बरं ऐक ना, तू जेवण घेऊन ये. मी तुला एक सरप्राईज देतो. अरे आता या दोघींनी एवढं डेंजरस सरप्राईज दिलं ते काय कमी होतं का. तू यांचा विचार करू नकोस. आपला विचार कर. जा. आलेच. अरे कोणीतरी या मुलाला आवरा. दुमण्या दुमण्या. अरे कशाला मस्ती करतोय. मी काही नाही गेले. मी फक्त खेळतोय. अरे पण मग इथे नको ना, बाहेर जाऊन खेळ. दुमण्या चल आज जा. काय काकू. डोंट कॉल मी काकू. थँक्यू. नमा. अगं तू कुठे चाललीस. ये इकडे बस. थँक्यू अप्पा. बर मी काय म्हणते, जेवायची काय सोय. हे म्हणजे त्या ताई आणि रत्नाकका येणार कधी, स्वयंपाक बनवणार कधी, आपण जेवणार कधी आणि झोपणार कधी आणि कसे. मॉम तुम्ही काळजी नका करू. रत्नाकांनी आपल्या सगळ्यांसाठी गाद्या मागवल्यात भाड्याने. मी एक काम करतो, तसे सरळ टाकतो. सगळे इथे झोपणार एकत्र. हो ना, काय मज्जा येईल. सर्वात आधी ना आपण गाण्याच्या भेंड्या खेळूया. लेडीज वर्सेस जेंट्स. आणि मग झोपू आरामात. हा ना, खूप मज्जा येईल. आपण मागच्या वेळी कसं खेळलो होतो तसंच खेळूया. नाना भेंडी वाजते का. फॅन बंद करू. नाही रे सका, थंडी नाही वाजत. हा पंखा पडून माझा कोथळच बाहेर पडतो काय, याची भीती वाटते बा. व्हॉट मिलिंद, दिस इज व्हेरी डेंजरस. आपण जाऊ इथून. आपला अशुभ त्याच काही नाही. अहो हा पंखा आहे ना, हा रत्नाकाच्या लग्नातला आहे. तो असंच फिरत असताना घाबरवत असतो, पण पडलाच नाही कधी. मी अशा गर्दीत आणि अशा परिस्थितीत नाही राहू शकत. अहो पूर्वी आम्ही गच्चीमध्ये अशाच गाद्या टाकून सगळेजण एकत्र झोपायचो. असे गप्पा मारायच्या, गाणी गायची आणि अशी मस्त झोप लागायची. काय अहो तुम्ही काही काळजी करू नका विणबाई, तुमची अजिबात गैरसोय होणार नाही. आणि हे तुम्ही मला हातात चाकू घेऊन सांगताय. अजून इथे जेवणाचा पत्ता नाहीये. आलो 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 आम्ही. हा अहो हे बघा डबे आलेत. आता एक 15-20 मिनिटात सगळा स्वयंपाक होईल. हे पा विणबाई सगळं तयार आहे. आता मी पोळ्यान भात टाकते आणि झालं. आलेच मी. बरं तर मी काय म्हणतो, जेवण तयार होईपर्यंत आपण सगळ्यांनी दमशेराच खेळायचा का. हा पहिले सांगून ठेवतो मी पण खेळणार. जा बरं बाकीच्या खात्या. पण जाऊयात ना मुंबईला प्लीज. अरे तो सिद्धार्थ करेल ना तू सांगितलंस तसं. मी या लोकांबरोबर राहू शकत नाही.
महालक्ष्मी पेशन्स ठेव ना जरा. अदिती आणि सिद्धार्थ एकदा अमेरिकेला गेले ना की हे झोपले ना तर यांच्या डोक्यावर छप्पर सुद्धा उरणार नाही. मग बघू म्हातारा कसा गाणी म्हणतो आणि कशी मजा घेत होते बघस तू. काय आता तरी काढ ना डोळ्यांवरून हात. उघड डोळे. एक दोन तीन सरप्राईज. कसं वाटलं? खूप मस्त. I love you, Sid. I love you more. Ye bas. Kha jalo. Aditi, apan kiti filmi hoto na? Aathavtay tula? Apan nuktes premat padlo hoto. Ani tu ratri mala phone karayachis. तू तुझ्या मुंबईतल्या घरातून खिडकीतून चंद्र बघायची आणि मी इथे गच्ची जाऊन चंद्र बघायचो आणि रात्रभर आपण चंद्र बघत फोनवर बोलत बसायचो. आणि फिल्मी होतो काय? मी अजूनही फिल्मी. मला आवडतो फिल्मी पण. आपल्या रेग्युलर रुटीन मधून जरासा आपण फिल्मी होऊ शकतो ना. चेंज मिळतो आपल्याला. म्हणजे आता इथे काय आपल्याला चंद्र दिसणार नाही पण आपण तो कुछ कुछ होतायचा सीन करूया. हे नाही या. सेड प्लीज ना. नाही नको प्लीज. सेड आज स्पेशल दिवस आहे ना आणि किती रोमॅन्टिक आहे बघ. तू ना असं शाहरुख सारखं खाली बस आणि मला डान्ससाठी विचार. त्याने विचारलं होतं ना तसंच. आणि मग मी काजल सारखं करणार. नो म्युझिक. आणि मग शाहरुख किती मस्त पॉज घेतो आणि मग हाताच्या बोटांनी असा पियानो वाजवतो आणि पियानो ऐकायला येतो. किती छान. हो ना. खरंच तू खूप वेडी आहेस. अदिती अगं ती फिल्म होती. खऱ्या आयुष्यात असं नाही होत हे असं असं केल्यानंतर पियानो नाही वाजत. हे बघ काय ऐकायला येतंय का. तू फील कर ना. ऐकायला येईल तुला पियानो. अदिती तू अजूनही खूप फिल्म आहेस. कसा आहेस रे तू. मला ना ही रात्र संपतच नाही असं वाटत. बऱ्याच दिवसांनी आपल्या दोघांना एकत्र आनंदात असा टाइम स्पेंड करतायत. तेच तर सांगत होते तुला मी. आपण दोघ एकत्र या घरात खूप आनंदी राहू. व्हिसा ऍप्लिकेशन वर अदितीची सही घ्यायची अजून पण. सेठ. हां बोल ना. सेठ हे सगळं असंच राहील ना छान. मला ना कधी कधी भीती वाटते. मला कोणाला हर्ट नाही करायचंय रे. इतक्या सगळ्या माणसांनी मला इतकं प्रेम दिलंय. मी सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप जपणार आहे. माझी माणसं आहात तुम्ही. सीड आपण पुन्हा नव्याने खूप छान सुरुवात करूया. आणि सीड मी तुला वचन देते जर तू अमेरिकेला न जाण्याचा निर्णय घेत असशील ना तर त्याचा तुला रिग्रेट नाही होणार कधीच. Cheers. कधी रात्र संपते असं झालंय. काय हा आवाज. झोपताही येत नाहीये. Mm-hmm.
अरे काय वैताग आहे हा, सगळे नुसते गर्दी करून झोपलेत. सीट किती छान आहेत या घरातली माणसं. आपल्याला प्रिव्हसी मिळावी, एकांत मिळावा म्हणून निघून गेले घरात ना. असं कोण करत कोणासाठी? कुठे गेला होता सीट? केक आणायला. तुला मगाशी म्हटलं ना मी, आपल्या फॅक्टरीच्या मशीन साठी काय काय कंपनीवर कॉन्ट्रॅक्ट साइन केले. हा आता त्यावर फक्त सह्या करायचे बाकी. पण मी मगाशी म्हटलं होतं ना तुला नाही म्हणून, आणि तू हे आणायला गेला होतास. तू नको ना जाऊस मला असं सोडून न सांगता. नाही जाणार, कधीच नाही जाणार. तुझ्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि माझं तुझ्याशिवाय. सेठ, आपण बाळाचं प्लॅनिंग कधी करायचं? इतक्यात? नाही रे, ते मी असंच म्हणत होते. तू समजून घे ना, आता प्रेमात आहे ना. आदिती ऐक ना, म्हणूनच मी तुला सांगतोय, पटकन सही करून टाक नाहीतर लक्षात राहणार नाही. हे बघ, इथे एक एकच सही करायची आहे. ते काय आहे हे? ए आता नको नका, आता फक्त रोमॅन्स. आदिती एकच सही करायची. किती वेळ लागणार आहे? जास्त वेळ नाही ना लागणार. मग उद्या करते. तू सांग ना मला कधी करायचं आपण बाळाचं प्लॅनिंग. इसे कस असेल रे आपलं बाळ, आणि तुला काय हवंय? तुला काय हवंय? मला मला मुलगी हवी. मुली खूप समजूतदार असतात रे. आपल्याला ना मुलगा व्हायला हवा, दुमण्यापेक्षा पण मस्तीखोर. मी ना थकायला पाहिजे त्याच्या मागे मागे करता करता. नाही पण ऍक्च्युली मुलगा मुलगी काहीच आहे. काय झालं? नाही काय नाही. तुझ्या डोळ्यात दिसतंय मला सही करावी असं वाटतंय ना तुला, मगच रोमॅन्टिक होशील ना तू? नाही तसं नाही, पण सही केली असतीस तर. हाच हाच स्वभाव मला खूप आवडतो तुझा. एखादी गोष्ट डोक्यात आली ना की ती पूर्ण झाल्याशिवाय सोडत नाहीस तू. दे इथे करते सही. एकच. ए पण आता मला हे सगळं वाचत बसायला कंटाळा आलाय. नको वाचूस. मी वाचले काही नाही, फक्त मशीन्स सगळं लिहिलेलं आहे, बाकी काही नाही. तू इथे सही करून टाक ना पटकन. आता बोल माझ्याशी जरा रोमॅन्टिक. काय बोलत होतीस तू? बाळ. सॉरी आदिती, तुला फसवून हे सगळं करावं लागतंय, पण काही दिवसांनी तुला कळेल मी हे आपल्या दोघांच्या चांगल्यासाठीच करतोय.